कोकणसात लाईव्ह चॅनलच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या जिल्हावासियांच्या वतीनं शहरवासियांच्या वतीनं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो। खरं तर कोकणचं नंबर 1 चॅनल म्हणून अशा पद्धतीनं या चॅनलकडे पाहिलं जातं आणि एक जनतेमध्ये एक विश्वासार्हता या चॅनलच्या बद्दलची आहे। कारण ज्या बातम्या लोकांपर्यंत जातात किंवा त्याची चर्चा होते याच्यामध्ये सत्यता आहे किंवा ते वास्तव आहे। ज्यावेळी कोकणसात लाईव्ह ह्या बातम्या देते त्यावेळी ती विश्वासार्हता त्या चॅनलने निर्माण केलेली आहे। खरं तर जिल्ह्याच्या एकूण म्हणजे कोकणचं जरी चॅनल असलं तरी ते जिल्ह्यामधनं सुरू असल्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्याच प्रश्नांवर विकासात्मक असेल, पर्यटन असेल, रोजगारावर असेल, सगळ्याच विषयावर त्या ठिकाणी आपली एक भूमिका या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं। खरं तर हा जिल्हा बाळशास्त्री जांभेकरांचा हा जिल्हा आहे, वृत्तपत्र सृष्टीचे जनक आहेत आणि त्या जिल्ह्यातनं अशा प्रकारचं एक चॅनल उदयास येतं आणि लोकांच्या लोकप्रियतेला, विश्वासार्हतेला तितक्याच ताकदीनं उभं राहतं। हीच याच्यामधली या कोकणसात लाईव्हची चॅनलची क्षमता आहे आणि अशाच पद्धतीनं त्यांनी समाजामध्ये काम करावं। वेगवेगळ्या विषयांवर जनतेची भूमिका, लोकांच्या संवेदना त्या ठिकाणी मांडावा, ज्याच्यातनं सत्ताधारी असतील, राज्यकर्ते असतील आणि प्रशासन असेल, हे सुस्त प्रशासन किंवा राज्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना जनतेमधलं वातावरण किंवा नेमकी परिस्थिती त्या ठिकाणी ज्ञात होईल आणि मग त्यावर कुठंतरी काही ठोस निर्णय होतील आणि त्याचा फायदा समाजाला होईल आणि म्हणून एक जागरूक पत्रकारितेची भूमिका कोकणसात लाईव्ह या जिल्ह्यामध्ये करतं आहे। आणि खरं तर आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये चॅनल टिकवणं आणि तेवढ्याच लोकप्रियतेनं टिकवणं हे सुद्धा एक आव्हान आहे आणि ते आव्हान निश्चित गेल्या 12 वर्षामध्ये या चॅनलने पेललेलं आहे आणि या सगळ्या वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी शुभेच्छा आहेत। मी कणकवलीचा नगराध्यक्ष म्हणून शुभेच्छा देतो। कणकवली शहरवासियांच्या वतीनं, तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या वतीनं या कोकणसात लाईव्ह चॅनलला कोकणचं नंबर 1 चॅनल म्हणून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो 12व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं। आणि अशाच पद्धतीनं एक भव्यदिव्य काम पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचा आवाज आपण त्या ठिकाणी उठवावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो।